तर ही बघा भावांनो बहिणींनो, आपलं बोंबलाचं कालवण खाण्यासाठी तयार आहे अगदी साधे आणि सोप्या पद्धतीनं. तोंडाला पाणी सुटायला लागलं. आता इकडे बस पिलू. आता पिलू अपूर्वा शिवन्या पण आज बोंबलाचं कालवण खाणार आहे त्या. तर आज वाढणार कोण? मी. हा मी. चला वाडा, कांदा बी आणलाय खायला. भाताचं भुगुल, बाजरीची भाकर, बाजरीची भाकर, परत बोंबलाचं कालवण. मम्मी तुला बोंबलाचं कालवण देऊ का? चणचणीत झणझणीत आहे शिवण्या. खाली बस शिवण्या. शिवण्याला पण आता भात बी आपला केलाय चुलीवरचा, ती उचल. भात बी केलाय आपल्याला, भात बी केलाय बोंबलाच्या कालवणावर. एकच नंबर लागतो भात बी खायला. भात वाढू का मम्मी? भात हा वाढ ना. लय नको देऊ मला भात. थांब एवढा बस का मग. हा बस थांब, नंतर घेईन. बस मला बस ग. तर आता बोंबलाचं कालवण कधीच खात नाही त्या अपूर्वा. शिवण्या पण खात नाही पण आज खाणार आहे त्या. बघू आज काय म्हणते त्या. पिल्लू खाती कधी मधी बघू आता कसं काय झालंय सांगते त्या. गवारीची शेंगडी आहे आपली रात्रीची, ती बी खाणार आहे आता आपण. भात मला. तू तू का नाही घेतलं बोंबलाचं कालवण? नको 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 म्हणायला लागली पोरगी बोंबलाचं कालवण खायला. भात खाणार शिवण्या? सांगा पटापटा कस काय झालं. ती तुमचं दाजी गेलं कामावर, दाजींना तुमच्या दिली होती गवारीची शेंगच घे इकडे. ती गवारीची शेंग दिली होती तळून, इवडीच राहिली त्यातली. तुमचं दाजी गेलं कामावर, गवारीची शेंग तळलेली घेऊन. लय भारी लागलंय मम्मी. लय भारी लागलंय. शिवण्या शिवण्या सांगल शिवण्या. शिवण्या कस काय लागतंय सांग. खाल्लं नाही. बरोबर. अपूर्वाने गवारीची शेंग घेतली, तिने बोंबलाचं कालवण घ्याय ना. खा ना पोरे, चांगलं लागतंय. नको का? नको मला नाही आवडत. बर मिठाची खाई शेंग मग. थोडे आहे ते. कांदा देऊ. मला दे ग, मला दे ना. लय भारी झाले. तर चला तर भावांना बहिणींनो, सगळ्यांनी जेवायला या. चणचणीत झणझणीत गावरान पद्धतीनं बोंबलाचं कालवण. एकच नंबर, एकच नंबर. चला तर सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. बाय बाय बाय.